झी मराठी, चर्चाही होणारच. कुदनूर जिल्हा परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार विद्या पाटील आणि तुर्केवाडी पंचायत समितीचे उमेदवार पांडुरंग बेनके यांच्या प्रचार रॅलीला जनतेकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तुर्केवाडी गावातून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी विद्याविलास पाटील व पांडुरंग बेनके यांनी घरोघरी भेटी देत मतदारांशी संवाद साधला. सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही रिंगणात उतरलोय, शाश्वत विकासाची भूमिका स्पष्ट करत त्यांनी आगामी निवडणुकीत विजयी करण्याचं आवाहन केलं. रॅली दरम्यान पुरुष, महिला तसेच युवक युवतींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. मतदारसंघातील विविध गावांमधून नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत करत पाठिंबा दर्शवला. प्रचारादरम्यान शिस्तबद्धारी, सकारात्मक वातावरण, संवाद साधत स्थानिक प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. जनतेकडून मिळणाऱ्या प्रतिसादामुळे प्रचाराला अधिक बळ मिळत असल्याचं चित्र दिसून आलं. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.